नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच कुठला माहिती आहे ना, मकर संक्रांत. तर ह्या मकर संक्रांतीला घरोघरी तिळाचे लाडू करण्याची पद्धत आहे. तर हेच तिळाच्या लाडूची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तिळाचे लाडू खाताना कसे नरम हवे, म्हणजे घरातल्या वयोवृद्धांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांनाच हे लाडू खाता आले पाहिजेत. तर असे हे नरम लाडू संपेपर्यंत अगदी नरम राहतात. तर पाक कसा करायचा, गरम लाडू कसे वळायचे, हे सगळ्या काही ह्या व्हिडिओमध्ये मी ट्रिक्स शेअर केल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी 2 वाटी भरून बिना पॉलिशचे गावरान तीळ घेतलेले आहेत. 1 वाटी शेंगदाणे, चवीनुसार वेलची जायफळची पूड, 1 मोठा चमचा एवढं तूप, पाव वाटी चण्याची डाळ, भाजकी चण्याची डाळ आणि 1 वाटी चिकीचा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरूनच आपल्याला 1 वाटी भरून एवढा चिकीचा गूळ वापरायचा आहे. आता इथे मी मंद गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईत आता आपले हे जे तीळ आहेत ना, ते अगदी खरपूस भाजून घ्यायचे. मंद गॅसवर भाजल्यामुळे काय होतं, तीळ सगळीकडून एकसारखे भाजले जातात. आता तीळ भाजले कसे ओळखायचे, तर तीळ काय होतात, तडतडायला लागतात आणि खमंग असा वास सुटलेला असतो. तर असं झालं तर समजायचं आपले तीळ हे चांगले भाजून झाले आहेत. आता ते काय करायचं, आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईत आपण 1 वाटी शेंगदाणे सुद्धा खरपूस भाजून घेऊया. आता इथे शेंगदाणे सुद्धा आपले खरपूस भाजून झाले आहेत. आता पाक करायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, हे जे भाजलेले तीळ आहेत ना, त्याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे भाजलेले त्याची सालं काढून त्याच्या शेंगदाण्याचे 2 तुकडे किंवा तुम्हाला जर मिक्सरमध्ये त्याची भरड करायची असेल तर ती केली तरी चालेल. त्यामध्ये पाव वाटी चण्याची डाळ आणि 1.5 ते 2 चमचे एवढी जायफळ वेलचीची पूड, हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून रेडी करून ठेवायचं आहे. म्हणजे आपण जो पाक करणार ना, त्या पाकामध्ये हे पटकन आपल्याला घालता येईल. आता पाक करायचा आहे. तर पाक करताना काय करायचं, पहिलं कढई बारीक गॅसवर ठेवायची. नंतर मग त्यामध्ये 1 मोठा चमचा एवढं तूप घालायचं आहे. आता ह्यामध्ये काय करायचं, आपण बारीक चिरलेला जो 1 वाटी चिकीचा गूळ होता तो त्यामध्ये ॲड करायचा आणि त्याला कंटिन्युअस हलवत राहायचं. आता चिकीचा गूळ काय पटकन विरघळतो, तो खाली लागू शकतो, म्हणून आपल्याला त्याला कंटिन्युअस ढवळत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता गूळ 5 ते 7 मिनिटानंतर वितळायला सुरुवात झाली आहे. तर तो काय करायचा, आपण ढवळत राहायचा, म्हणजे खालून तो लागणार नाही. आता एकदा गूळ आपला वितळला की बघा बुडबुडे यायला सुरुवात होतात. आता हे बघा पाकाला सगळीकडून असे बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. आता आपल्याला जर लाडू नरम हवे असतील तर आपण ह्या स्टेजला आपला पाक चेक करायचा. आता इथे पाक चेक करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात 1 ड्रॉप टाकला आहे गुळाचा. आणि हे बघा आता हा पाक बघा असा जेलीसारखा झालेला आहे, म्हणजे आपला पाक हा परफेक्ट तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि जे आपण मिश्रण मिक्स केलेलं ते सगळं ह्या पाकामध्ये घालायचं आणि ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला मात्र गॅस बंद करायचा, नाहीतर गॅस चालू ठेवला तर पाक आपला काय होईल, कडक होईल आणि लाडू आपले कडक होतील. आता काय करायचं, वेळ न घालवता फटाफट आपण लाडू वळायला गरम गरमच सुरुवात करायची. आता सुरुवातीला हे फारच गरम असतं, तर ते चटका लागू नये म्हणून मी इथे असं 2 चमच्याचा वापर केला आहे. म्हणजे साधारण एक छोट्या डवली चमच्यामध्ये ते घालून त्याला गोल असा साधारण आकार येईल आणि तो आपण तसाच ठेवून द्यायचा. असे 4-5 लाडू करून घ्यायचे आणि मग ते वळून घ्यायचे. जर समजा तुम्हाला असं नाही करायचं असेल तर एक दुसरी ट्रिक म्हणजे परातीमध्ये असं भरपूर कडकडीत पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे आपल्या लाडवाची कढई आहे ती ठेवून द्यायची. म्हणजे काय होईल, खालून त्याचा वाफेने वरचं आपलं जे लाडवाचं जे सारण आहे ना ते गरमच राहील. आता बघा हे 4-5 मी लाडू असेच करून घेतलेत आणि आता ते वळून घ्यायचे. किती पटकन आणि इझिली हे लाडू बघा वळत आहेत.
आता अशा प्रकारे आपण हे सगळे लाडू काय करायचे, वळून घ्यायचे आहेत। आता समजा हे लाडवाचं मिश्रण थंड झालं, वळले जात नसतील तर पुन्हा बारीक गॅसवर आपल्याला हे साधारण गरम करायचं आहे। गरम केलं की गूळ काय होईल, त्यामधलं वितळेल आणि ते पुन्हा आपल्याला लाडू वळण्यासाठी मिश्रण आपल्याला मिळेल। ह्या एवढ्या साहित्यामध्ये अर्धा किलो लाडू तयार होतात। आता इथे तुम्ही लाडवामध्ये शेंगदाण्याचा बारीक कूट केला किंवा शेंगदाणे थोडे अर्धवट असे दरदरीत ठेवले तरीही लाडू खूप सुंदर लागतात। पण आमच्या घरी सगळ्यांना थोडे शेंगदाणे अख्खेच हवे असतात, म्हणून मी ह्या लाडवामध्ये शेंगदाणे एकाचे 2 तुकडे केलेले आहेत। आता तुम्हाला मी एक लाडू तोडून सुद्धा दाखवते। तुटला की नाही लाडू असा पटकन, आणि हा थंड झाले की आणखीन लाडू काय होईल, खुसखुशीत होईल, कडक मात्र नक्की होणार नाही। जर तुम्हाला माझी ही लाडवाची रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त मस्त राहा।